Everyone, so we have already started with our topic, that is cardiovascular system. Okay, so up till now we have covered certain points, that is introduction point, certain features of the heart. Then we have seen the cardiac cycle. Okay, then we have seen the what is meant by atrial systole, atrial diastole, ventricular systole, ventricle diastole. Okay, then we have seen the circulatory system of the heart, means how the heart circulate the blood throughout the body, how the deoxygenated blood get collected, how the oxygenated blood again supply. Okay, so these are the certain points which we have already covered and we have already revised in previous lecture. So I think there is need to revise the conducting system of heart. Okay, which will be very important. So conducting system of the heart means what? How the impulse conductions are take place inside the heart. Okay, so impulse conduction means what? The wave of contraction or the rhythmicity of the heart is maintained. Okay, so conducting system म्हणजे काय की आपलं हार्ट हे बीट होतं, बरोबर आहे. आपण हार्ट बीट म्हणतो, हृदयाचे ठोके ज्याला आपण म्हणतो ते हार्ट बीट होतं. तो हा जो असे आपण अप्रॉक्सिमेटली आपण म्हणतो की एका मिनिटाला 72 हृदयाचे ठोके आपले पडतात, बरोबर आहे. मग हा जे 72 ठोके आपण ज्याला म्हणतो 72 हार्टबीट, मग हे 72 हार्टबीट जे आहे तो एक हार्टबीट कसा जनरेट होतो? ओके, हार्ट आपण म्हणतो हार्ट कॉन्ट्रॅक्ट होतं, रिलॅक्स होतं. पंप करतं म्हणजे काय? ते कॉन्ट्रॅक्ट होतं, रिलॅक्स होतं, आकुंचित पावतं, प्रसरण पावतं. मग हे कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स कसं होतं? तो एक हार्टबीट कधी जनरेट होतो आणि कसा जनरेट होतो, ही सगळी जी प्रोसिजर आहे तिला काय म्हटलं जातं? कंडक्टिंग सिस्टीम ऑफ द हार्ट असं तिला म्हटलं जातं. ओके, सो द कंडक्टिंग सिस्टीम ऑफ द हार्ट. सो हार्ट इज अ इंट्रेन्सिक सिस्टीम वेअर बाय द कार्डियक मसल आर ऑटोमॅटिकली स्टिम्युलेट टू कॉन्ट्रॅक्ट विदाउट एक्सटर्नल स्टिम्युलेशन. सो हार्ट ही कशी आहे? इंट्रेन्सिक सिस्टीम आहे, नॉट एक्सट्रेन्सिक. इट इज इंट्रेन्सिक सिस्टीम. इंट्रेन्सिक सिस्टीम म्हणजे काय? बॉडीची स्वतःहून इंटरनली ऑपरेट होणारी ती सिस्टीम आहे की जिला बाहेरून कोणताही स्टिम्युलाय किंवा बाहेरून कोणताही मेसेज तिला द्यावा लागत नाही की तू वर्किंग कर किंवा स्टिम्युलेट हो. कारण हार्टचे जे मसल्स आहेत ते कार्डियक मसल आहेत, ते ऑटोमॅटिकली स्टिम्युलेट होत असतात. ओके, अँड ॲज इट इज द इंट्रेन्सिक सिस्टीम, इट कॅन बी स्टिम्युलेट ऑर डिप्रेस बाय द नर्व इम्पल्स फ्रॉम द ब्रेन सर्क्युलेटिंग केमिकल्स अँड हार्मोन्स. आणि इंट्रेन्सिक सिस्टीम इंटरनली ॲक्टिवेट होणारी बॉडीकडून स्वतःची स्वतः अशी सिस्टीम असल्यामुळं काय होतं? ब्रेनकडून येणारे काही केमिकल्स असतील, काही स्टिम्युलायस असतील, नर्व इम्पल्स असतील किंवा काही हार्मोन्स जी बॉडीमध्ये सिक्रेट होतात, ती या हार्ट किंवा कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमला किंवा या हार्टच्या कंडक्टिंग सिस्टीमला काय करत असतात? नेहमी ॲक्टिवेट करत असतात. सो दिस कंडक्टिंग सिस्टीम कन्सिस्ट ऑफ बेसिकली 3 components. That 3 components are the SA node, AV node and atrioventricular bundle. SA node means what? The sinoatrial node. So these are the small masses of specialized neuromuscular cell in the wall of myocardium of right atrium. So हा SA node जो आहे, sinoatrial node ज्याला आपण म्हणतो, तो जो sinoatrial node आहे तो ॲट्रियामध्ये मायोकार्डियल मसलच्या जवळ, आता हे जे हार्ट आहे ते मायोकार्डियल मसल पासून बनलेलं आहे. हे फेंट पिंक कलरचे आहे ते सगळे मसल्स आहेत. सो इथे या ठिकाणी हा ॲट्रिया आहे, राईट ॲट्रिया, राईट वेंट्रिकल, लेफ्ट ॲट्रिया, लेफ्ट वेंट्रिकल. सो हा जो राईट ॲट्रियम आहे त्याच्या मायोकार्डियल मसलच्या सुरुवातीलाच, की जिथे सुपेरियर व्हॅना केवा ओपन होतो, नियर द ओपनिंग ऑफ सुपेरियर व्हॅना केवा, ज्या ठिकाणी सुपेरियर व्हॅना केवाचं ओपनिंग असतं ह्याचं, या ठिकाणी इथे, त्या ठिकाणी हा एसए नोड काय असतो? सिच्युएटेड असतो. इट इज नोन ॲज द पेस मेकर ऑफ द हार्ट. एसए नोडला काय म्हटलं जातं? पेस मेकर ऑफ द हार्ट म्हटलं जातं, बिकॉज इट इनिशिएट द इम्पल्स. कारण तो काय करतो? इम्पल्स जे आहेत ते तो काय करतो? जनरेट करतो. दिस इज कॉज द ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन. आणि एसए नोडने इम्पल्स जनरेट केल्यामुळं तिथे काय होते? वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन तयार होते. इम्पल्स जनरेट होते म्हणजे काय? वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन तयार होते. कारण हार्ट जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होणार आणि रिलॅक्स होणार तेव्हाच हार्टमधलं ब्लड काय होणार आहे? बाहेर पंप होणार आहे. म्हणून हार्ट कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे हा सायनोॲट्रियल नोड जो आहे किंवा एसए नोड जो आहे तो काय करतो? पहिल्यांदा तिथे वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जी आहे ती काय करतो? तो त्या ठिकाणी तयार करतो. आणि त्याच्यामुळे ॲट्रियाचं, तो ॲट्रियामध्ये प्रेझेंट असल्यामुळं ती जेव्हा तो इनिशिएट इम्पल्स करतो, इम्पल्स तयार करतो म्हणजे वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन तयार करतो. ॲट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन होतं किती वेळासाठी? 0.1 सेकंडसाठी. ओके,
Then second one is the AV node or atrioventricular node. So these are the mass of neuromuscular cell in the wall of atrial septum near the AV walls. Okay, so हे न्यूरोमस्क्युलर सेल पासून बनलेलंच हे एक प्रकारचं मास आहे न्यूरोमस्क्युलर सेल पासून बनलेला आणि हा प्रेझेंट कुठं असतो तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे आपण हार्टचे वॉल बघितले होते ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर वॉल, ट्रायकस्पाइड वॉल, बायकस्पाइड वॉल, पल्मोनरी वॉल, ओके, ॲओर्टिक वॉल. सो त्याच्यामध्ये जो वॉल ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर वॉल म्हणजे काय, ॲट्रिया आणि वेंट्रिकल या दोघांच्या मध्ये हा जो वॉल असतो त्या ठिकाणी हा नोड प्रेझेंट असतो म्हणून त्याला काय म्हटलं जातं ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर नोड. ॲट्रिया आणि व्हेंट्रिकल या दोघांच्या मध्ये प्रेझेंट असल्यामुळे त्याला काय म्हटलं जातं ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर नोड असं त्याला म्हटलं जातं. सो दिस एव्ही वॉल नॉर्मली कंडक्ट द इम्पल्स दॅट हॅज ओरिजिनेटेड बाय द एसए नोड. सायनोॲट्रियल नोड जो ॲट्रियाच्या अगदी सुरुवातीला प्रेझेंट असतो तो जे काही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट करतो किंवा इम्पल्स जनरेट करतो ते पुढे कॅरी करण्याचं काम कोण करत असतं ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर नोड करत असतो. इट इज नोन ॲज अ सेकंडरी पेसमेकर ॲज इट जनरेट इम्पल्स वेअर देअर इज अ प्रॉब्लेम विथ एसए नोड. याला सेकंडरी पेसमेकर असं सुद्धा म्हटलं जातं. एसए नोड हा बेसिकली मेजर महत्वाचा मुख्य पेसमेकर आहे पण समजा एसए नोडमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, एसए नोड जर इम्पल्स जनरेट करू शकत नसेल तर इम्पल्स जनरेट करण्याचं काम कोण करतं, एव्ही नोड करतं. म्हणून त्याला काय म्हटलं जातं, सेकंडरी पेसमेकर असं त्याला म्हटलं जातं. देन थर्ड पार्ट इज द ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर बंडल. इट इज ऑल्सो कॉल्ड एज द बंडल ऑफ हिस. सो दीज आर द फायबर्स ओरिजिनेटेड फ्रॉम द एव्ही नोड. एव्ही नोड पासून पुढे निघालेले ते काय आहेत, फायबर्स आहेत म्हणजे त्याच्या त्या ब्रँचेस आहेत. इथे तुम्हाला दिसते. ओके, सो ही डायग्राम तुम्हाला जी आहे ती एक्झाम मध्ये ड्रॉ करायची आहे इकडची. ओके, सो हे जे आहेत हे बंडल, हा एसए नोड आहे, हा एव्ही नोड आहे. एव्ही नोड पासून पुढे निघालेले हे सगळे जे फायबर्स आहेत दीज आर द नथिंग बट द बंडल ऑफ हिस or which is called as the atrioventricular bundle. Okay, so these are again divided to left and right branches and these left and right branches entered into the ventricle. After that again subdivided to form Purkinje fiber. So what are the function of this bundle of His or this small Purkinje fiber? So AV node bundle branches and Purkinje fiber convey the impulse from AV node to the ventricle. ॲट्रियामध्ये एसए नोडने जनरेट केलेलं इम्पल्स किंवा वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन एव्ही नोडमध्ये येते आणि एव्ही नोडकडून मग पुढे या बंडल ऑफ ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर बंडल, बंडल ऑफ हिस आणि पुरकेंजी फायबरमधून दोन्ही वेंट्रिकलमध्ये जाते आणि त्याच्यामुळे ही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन वेंट्रिकलमध्ये आल्यामुळं जशी मगाशी एसए नोडने वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन ॲट्रियामध्ये जनरेट केली म्हणून ॲट्रियाचं काय झालं, कॉन्ट्रॅक्शन झालं. सेम ही पुढे वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन एव्ही नोड, बंडल ऑफ हिस, पुरकेंजी फायबरने फॉरवर्ड करत करत कोणामध्ये आली, वेंट्रिकलमध्ये आली आणि वेंट्रिकलमध्ये वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन आल्यामुळे काय झालं, वेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं. ओके, ते किती वेळासाठी झालं, 0.3 सेकंदसाठी. सो ह्या सगळ्याला काय म्हटलं जातं, कंडक्टिंग सिस्टीम ऑफ द हार्ट असं म्हटलं जातं. आपण ऑलरेडी बघितली होती, फक्त डिफिकल्ट आहे म्हणून या लेक्चरला मी पुन्हा रिवाइज केली. देन सर्क्युलेशन ऑफ द ब्लड सिम्पल आहे की ब्लड कसं येतं, सुपेरियर व्हॅना किंवा इन्फेरियर व्हॅना किंवा ब्लड कलेक्ट करतात आणि मग राईट वेंट्रिकलमध्ये टाकतात. राईट वेंट्रिकल मधून पल्मोनरी आर्टरी लंग्सकडे नेते, लंग्समध्ये त्याचं ऑक्सिजनेशन होतं लंग्समध्ये, लंग्समधून पुन्हा पल्मोनरी व्हेनकडून ऑक्सिजनेटेड ब्लड लेफ्ट ॲट्रियममध्ये येतं, लेफ्ट ॲट्रियमकडून लेफ्ट वेंट्रिकलकडे जातं. मग त्याच्यामध्ये वॉल असतात, मिट्रल वॉल किंवा बायकस्पाइड वॉल आपण ज्याला म्हणतो. त्याच्यानंतर लेफ्ट वेंट्रिकलमधून सिस्टमिक ॲओर्टामध्ये ते ब्लड पंप केलं जातं. मग पुन्हा सिस्टमिक ॲओर्टाच्यामध्ये जो ॲओर्टिक वॉल असतो तो बॅकफ्लो प्रिव्हेंट करतो आणि सिस्टमिक ॲओर्टा पुन्हा मग काय करतो, ते ब्लड पुन्हा सगळ्या बॉडीमध्ये सर्क्युलेट करून टाकतो. सो ही थोडीशी सिंपल सिस्टीम आहे ब्लडची. ठीक आहे, सो याला एक्सप्लेनेशन ऑफ द सर्क्युलेशन ऑफ द ब्लड इन हार्ट म्हणतात. सो हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे एक्झामच्या दृष्टीने. देन नेक्स्ट इम्पॉर्टंट इज द कार्डियक सायकल. कार्डियक सायकल मीन्स वॉट, तर एक कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्शन व्हायला किंवा एक हार्टबीट जनरेट व्हायला किती वेळ लागतो किंवा एका पंपिंग ॲक्शनसाठी हार्टला किती वेळ लागतो त्या पूर्ण सायकलला काय म्हटलं जातं, कार्डियक सायकल असं त्याला म्हटलं जातं. ओके, सो व्हॉट इज मीन बाय कार्डियक सायकल, द इव्हेंट विच ऑकर इन द हार्ट ड्युरिंग सर्क्युलेशन ऑफ द ब्लड इज नोन ॲज द कार्डियक सायकल. ते ब्लड सर्क्युलेट होताना जे जे काही इव्हेंट सगळे हार्टमध्ये घडून येतात त्या पूर्ण इव्हेंटला काय म्हटलं जातं, कार्डियक सायकल म्हटलं जातं. अँड द टाइम रिक्वायर फॉर वन कार्डियक सायकल इज द 0.8 सेकंद. एक कार्डियक सायकल कंप्लीट व्हायला म्हणजे एक
पंप व्हायला हार्टचा म्हणजे एक बीट व्हायला, जेव्हा एक बीट होतो तेव्हा हा ब्लड जे आहे ते सिस्टमिक अॉर्टामध्ये पंप होतं. सो तो एक पंपिंग ऍक्शन व्हायला, तो एक बीट व्हायला हार्टला किती वेळ लागतो? 0.8 सेकंड वेळ लागतो. सो इन मिनिट अबाउट 70 कार्डियक सायकल टेक प्लेस इन अडल्ट. एका मिनिटामध्ये 70 कार्डियक सायकल होतात. सो द हार्ट ऍक्शन ओरिजिनेट इन सायनोएट्रियल नोड, इट सिच्युएटेड इन राईट एट्रियम. आताच आपण बघितलं कंडक्टिंग सिस्टीम ऑफ द हार्ट मध्ये की सायनोएट्रियल नोड मध्ये ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन किंवा इम्पल्स जनरेट होते. सो जो हा एसए नोड जो आहे तो राईट एट्रियम मध्ये सिच्युएटेड असतो. सो वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन स्टार्टेड फ्रॉम एसए नोड. आता ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन एसए नोड जनरेट करतो आणि एसए नोड हा ॲट्रियामध्ये असतो. त्याच्यामुळे त्या वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शनमुळे ॲट्रियाचं काय होतं? कॉन्ट्रॅक्शन होतं. त्याला काय म्हटलं जातं? ॲट्रियल सिस्टॉल असं म्हटलं जातं. देन दॅट वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन आपण बघितलं की एसए नोडने स्टार्ट केलेले वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन काय होते? इट इज ट्रान्सफर्ड टू अनदर नोड कॉल्ड एज अ ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर नोड. तो काय करतो? कोणाकडे पाठवली जाते? ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर नोडकडे ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन पाठवली जाते. देन ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर नोड ट्रान्सफर दिस वेव्ह टू द बंडल ऑफ हिस विच पास इन टू द राईट अँड लेफ्ट व्हेंट्रिकल. त्याच्यानंतर एव्ही नोड कडून ती बंडल ऑफ हिस आणि पुरकेंची फायबर कडून ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन कोणाकडे जाते? व्हेंट्रिकलकडे जाते. आणि जसं मागाशी ॲट्रियामध्ये वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन असल्यामुळं ॲट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झालं, पण ती आता वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन ट्रान्सफर होत होत कोणाकडे आलेली आहे? व्हेंट्रिकलकडे आलेली आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे? व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन होणार आहे. त्याला काय म्हटलं जातं? व्हेंट्रिकल सिस्टॉल असं म्हटलं जातं. ओके. When there is ventricle systole, there is no wave of contraction in atria, that is the atrial डायस्टॉल और ॲट्रियल रिलॅक्सेशन. जसं की इथे तुम्हाला सांगितलं की एसए नोडने वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट केली, तो ॲट्रियामध्ये होता म्हणून ॲट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झालं. पुढे ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन एव्ही नोड आणि बंडल ऑफ हिस कडून व्हेंट्रिकलकडे आली. व्हेंट्रिकलमध्ये आल्यामुळे व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं, ज्याला आपण व्हेंट्रिकल सिस्टॉल म्हणतो. आता ही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन व्हेंट्रिकलमध्ये होती म्हणजे व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं, व्हेंट्रिकल सिस्टॉल झालं. त्यावेळी कोणतीही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन ॲट्रियामध्ये नव्हती म्हणजे ॲट्रिया काय होता? रिलॅक्स होता. त्याला म्हटलं जातं ॲट्रियल डायस्टॉल. समजलं? व्हेंट्रिकलमध्ये वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन असताना कोणतीही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन ॲट्रियामध्ये नव्हती म्हणून त्याला ॲट्रियल डायस्टॉल म्हणजे ॲट्रिया रिलॅक्स झाला असं म्हणतात. ओके. सिमिलर टाइम व्हेन देअर इज ॲट्रियल सिस्टॉल. ॲट्रियल सिस्टॉल म्हणजे काय? वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन ज्यावेळी ॲट्रियामध्ये होती त्यावेळी देअर इज नो वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन इन व्हेंट्रिकल. त्यावेळी कोणतीही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन व्हेंट्रिकलमध्ये नव्हती. सो दॅट इज व्हेंट्रिकल डायस्टॉल और व्हेंट्रिकल रिलॅक्सेशन. सिमिलरली एसए नोडने सुरुवातीला ज्यावेळी वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट केली तो ॲट्रियामध्ये होता त्यामुळं काय झालं? ॲट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झालं. बरोबर आहे. पण सेम टाइमला कोणतीही वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन त्यावेळी व्हेंट्रिकल्समध्ये नव्हती त्याच्यामुळं काय झालं? व्हेंट्रिकल रिलॅक्स झाला म्हणजे व्हेंट्रिकल काय झाला? डायस्टोल झालं. सो थस द कार्डियक सायकल कन्सिस्ट ऑफ 4 इव्हेंट. असे कार्डियक सायकलमध्ये किती इव्हेंट असतात? 4 इव्हेंट असतात. कोणते? ॲट्रियल सिस्टॉल, ॲट्रियल डायस्टॉल, व्हेंट्रिक्युलर सिस्टॉल अँड व्हेंट्रिक्युलर डायस्टॉल. सो कार्डियक मसल गेट रेस्ट ओनली ड्युरिंग द डायस्टॉल. आणि ज्यावेळी ॲट्रियाचा डायस्टॉल होतो किंवा व्हेंट्रिकलचा डायस्टॉल होतो त्यावेळी काय होतात? कार्डियक मसल हे काय होत असतात? रिलॅक्स होत असतात. सो दिस इज द कार्डियक सायकल. ह्या ओव्हरऑल इव्हेंटला काय म्हटलं जातं? कार्डियक सायकल असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आपण ॲट्रियल सिस्टीम बघितली होती. ॲट्रियल सिस्टीम म्हणजे कशा प्रकारे वेगवेगळ्या आर्टरी ब्लडचं कंडक्शन करत असतात. व्हेनस सिस्टीम म्हणजे वेगवेगळ्या व्हेन्स एकत्र येऊन त्या व्हेन्स ज्या आहेत त्या कशा प्रकारे ब्लडचं कंडक्शन करत असतात त्याला म्हटलं जातं व्हेनस सिस्टीम. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की ओव्हरऑल सर्क्युलेटरी सिस्टीम ऑफ द ब्लड. सो सिस्टेमिक सर्क्युलेशन, पल्मोनरी सर्क्युलेशन आणि पोर्टल सर्क्युलेशन. सिस्टेमिक सर्क्युलेशनला ग्रेटर सर्क्युलेशन असं सुद्धा म्हटलं जातं की ऑक्सिजनेटेड ब्लड जो काही कोर्स आहे म्हणजे लेफ्ट व्हेंट्रिकल पासून राईट व्हेंट्रिकल पर्यंत ब्लड पुन्हा फिरून येणं ही जी सायकल आहे त्याला म्हटलं जातं सिस्टेमिक सर्क्युलेशन असं त्याला म्हटलं जातं. देन पल्मोनरी सर्क्युलेशन म्हणजे काय?
तर राईट व्हेंट्रिकल पासून लेफ्ट ॲट्रियम पर्यंत ब्लडचा जो फ्लो आहे त्याला काय म्हटलं जातं, पल्मोनरी सर्क्युलेशन म्हटलं जातं. आणि पोर्टल सर्क्युलेशन म्हणजे काय, की जे गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक मधलं जे काही ब्लड आहे ते डिरेक्टली हार्टकडे न जाता पहिलं लिव्हर मधून पास होऊन जातं. सो त्याला म्हटलं जातं पोर्टल सर्क्युलेशन. त्याच्यामुळे त्या काय ब्लड मधले न्यूट्रिएंट आहेत किंवा प्रोटीन्स आहेत ती काय केली जातात, रिझर्व केली जातात, त्याचा लॉस काय केला जातो, प्रिव्हेंट केला जातो. त्याला म्हटलं जातं पोर्टल सर्क्युलेशन. ओके, सो अशा प्रकारचं आपण आतापर्यंत सगळं स्टडी केलेलं आहे. सो नेक्स्ट पार्ट इज द दिस diagram showing on the screen. It is the most familiar to everyone. This is called as the ECG, electrocardiogram, which consists of this P wave, QRS complex, and this one is the T wave. Okay, so this ST segment and the T wave. So this is important for the actually this is important for the determination of normal functioning of the heart. आपलं हार्ट जे आहे ते व्यवस्थित फंक्शनिंग करतं आहे की नाही हे डिटरमाइन करण्यासाठी हा जो ECG आहे, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, तो काय करत असतो, हेल्प करत असतो. ओके, सो दिस इज द P wave, QRS complex, this is the ST segment, and this one is the T wave. असं हे त्याचे कॉम्पोनंट आहेत की जे आपण आता डिटेलमध्ये बघूया की ऍक्च्युली काय असतात ते. ओके, so electrocardiogram, which is also called as the ECG. So the action potential of cardiac muscle can be detected by placing electrode on the surface skin. This type of recording is known as electrocardiogram. Electrocardiogram म्हणजे काय, की कार्डियक मसल मधलं जे जनरेट होणारं ऍक्शन पोटेन्शियल आहे ते व्यवस्थित जनरेट होतं की नाही. ऍक्शन पोटेन्शियल म्हणजे ब्लड, हार्ट मधलं ब्लड सर्क्युलेशन होण्यासाठी, हार्टमध्ये पंपिंग ऍक्शन जनरेट होण्यासाठी जे स्टिम्युलाई गरजेचं असतो ते म्हणजे ऍक्शन पोटेन्शियल. ते जर व्यवस्थित जनरेट होत नसेल तर तुमचं हार्ट व्यवस्थित पंपिंग ऍक्शन करणार नाही, रिलॅक्स, कॉन्ट्रॅक्शन, हार्टबीट होणार नाही. सो त्याच्यामुळं ते व्यवस्थित होतंय की नाही हे डिटेक्ट करण्यासाठी ते जे चेकिंग केलं जातं बाय प्लेसिंग द इलेक्ट्रोड, दॅट recording is known as the electrocardiogram. So the action potential of cardiac muscle can be detected by placing electrode on the surface of the skin. This type of recording is known as the electrocardiogram. Okay, and the instrument used for the recording ECG is called as the electrocardiograph. Okay, the action potential of the cardiac muscle is detected by the placing electrode on the surface of the skin. This recording is known as the electrocardiogram. त्याला काय म्हटलं जातं, त्या रेकॉर्डिंगला इलेक्ट्रोकार्डिओग्राम असं म्हटलं जातं. आणि हा इलेक्ट्रोकार्डिओग्राम की ज्याला आपण ECG म्हणतो, तो रेकॉर्ड करण्यासाठी आपण जे इन्स्ट्रुमेंट वापरतो त्याला काय म्हटलं जातं, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ असं म्हटलं जातं. सो दिस ECG कन्सिस्ट ऑफ 3 वेव्स. याच्यामध्ये काय असतात, 3 वेव्स असतात. वेव्ह म्हणजे काय, मराठीमध्ये त्याला आपण ऍक्च्युली लाटा म्हणतो पण किंवा तरंग असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. सो ते जे मगाशी तुम्हाला मी दाखवले त्या ॲनिमेटेड डायग्राममध्ये P वेव्ह, QRS कॉम्प्लेक्स, ST सेगमेंट अँड T वेव्ह. सो त्याच्यामध्ये 3 वेव्ह असतात ECG मध्ये की जे ॲक्च्युली स्टडी केल्या जातात की त्या 3 वेव्हवरून कळतं की बाबा आपलं हार्टचं पंपिंग ॲक्शन किंवा हार्टचं जे नॉर्मल रेग्युलेटिंग फंक्शन आहे ते व्यवस्थित होतंय की नाही. ओके, सो दीज आर द P वेव्ह, QRS कॉम्प्लेक्स आणि T वेव्ह. ECG मध्ये किती असतात, टोटल 3 वेव्ह असतात. एक म्हणजे P वेव्ह, QRS कॉम्प्लेक्स आणि T वेव्ह. सो P वेव्ह म्हणजे काय, इट इज अ स्मॉल अपवर्ड वेव्ह. P वेव्ह म्हणजे काय, छोटीशी स्मॉल अपवर्ड वेव्ह आहे. इट इज कॉज बाय द ॲट्रियल डिपोलरायझेशन. ही कोणाद्वारे कॉज केली जाते, तर जे ॲट्रियल डिपोलरायझेशन आहे त्याच्यामुळे ही P वेव्ह ही काय होते, तयार होते. ॲट्रियल डिपोलरायझेशन मीन्स व्हॉट, कॉन्ट्रॅक्शन ऑफ ॲट्रिया. म्हणजे SA नोड तुमचं व्यवस्थित काम करतोय की नाही, व्यवस्थित इम्पल्स जनरेट करतोय की नाही ते आपण P वेव्ह वरून ठरवू शकतो. सो ECG मध्ये 3 वेव्ह असतात, P वेव्ह, QRS कॉम्प्लेक्स आणि T वेव्ह. सो P वेव्ह मीन्स व्हॉट, इट इज अ स्मॉल अपवर्ड वेव्ह. इट इज अ स्मॉल अपवर्ड वेव्ह. दिस वन इज द P wave. Okay, this both two are the P wave. So it is a small upward wave. ही कशामुळे तयार होते, it is caused because of atrial depolarization. कोणामुळे तयार होते ती,
ॲट्रियाचं डिपोलरायझेशन म्हणजे ॲट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे. ॲट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन कधी होतं, आपण कंडक्टिंग सिस्टीममध्ये बघितलं. एसए नोड हा ॲट्रियामध्ये सिच्युएटेड असतो. तो जेव्हा इम्पल्स जनरेट करतो, वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट करतो, त्यावेळी ॲट्रिया काय होतो, कॉन्ट्रॅक्ट होतो. म्हणजे ॲट्रियाचं काय होतं, डिपोलरायझेशन होतं. सो जर म्हणजे पी वेव्ह ईसीजीमध्ये तुमची पी वेव्ह जर व्यवस्थित जनरेट झाली दिलेल्या हाईटनुसार, याचा अर्थ काय, तुमचा एसए नोड व्यवस्थित काम करतोय आणि व्यवस्थित ॲक्शन पोटेन्शियल आणि वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट होते. देन सेकंड वन इज द QRX कॉम्प्लेक्स. सो दिस कॉम्प्लेक्स रिप्रेझेंट 3 सेपरेट वेव्ह, क्यू वेव्ह, आर वेव्ह आणि एस वेव्ह. हे जे QRS कॉम्प्लेक्स आहे हे 3 वेव्ह पासून बनलेला आहे. त्या 3 वेव्ह कोणत्या, क्यू वेव्ह, आर वेव्ह आणि एस वेव्ह. सो दिस कॉम्प्लेक्स इज फॉर्म ड्यू टू व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन. व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन म्हणजे काय, व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन. सो आता ही QRX कॉम्प्लेक्स म्हणजे कोणतं, हे जे मोठं तुम्हाला दिसतंय हे जे काय आहे हे QRX कॉम्प्लेक्स आहे. दिस वन इज द QRS कॉम्प्लेक्स. होते. सो हे कोणामुळे जनरेट होतं, तर 3 वेव्ह मिळून जनरेट होतं, क्यू वेव्ह, आर वेव्ह आणि एस वेव्ह. सो दिस कॉम्प्लेक्स इज फॉर्म ड्यू टू व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन. व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन म्हणजे काय, व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन. आता व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन का होतं, एसए नोडने जनरेट केलेली वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन एव्ही नोडकडून पुरकेंजी फायबर करून व्हेंट्रिकल्समध्ये जाते आणि व्हेंट्रिकल्समध्ये ती वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन गेल्यामुळे व्हेंट्रिकल काय होतं, कॉन्ट्रॅक्ट होतं. त्याला काय म्हटलं जातं, व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन असं म्हटलं जातं. ओके. सो दिस इज द QRS कॉम्प्लेक्स. देन लास्ट वेव्ह इज द टी वेव्ह. सो इट इज द रिपोलरायझेशन वेव्ह जनरेट वेन व्हेंट्रिकल रिकवर फ्रॉम द डिपोलरायझेशन. सो ही वेव्ह कधी जनरेट होते, ओके. सो टी वेव्ह कधी जनरेट होते, इट इज अ रिपोलरायझेशन वेव्ह. पहिल्या ज्या 2 वेव्ह होत्या, पी वेव्ह आणि QRX कॉम्प्लेक्स, त्या काय होत्या, डिपोलरायझेशन वेव्ह होत्या. पण टी वेव्ह जी आहे ती काय आहे, रिपोलरायझेशन वेव्ह आहे. ही कधी होते, वेन व्हेंट्रिकल्स रिकवर फ्रॉम डिपोलरायझेशन. रिकवर म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्ट होऊन रिलॅक्स ज्यावेळी होतात तेव्हा ते काय होते, ही वेव्ह जनरेट होते. ओके. म्हणजे काय की जेव्हा व्हेंट्रिकल रिलॅक्स होतात किंवा जेव्हा व्हेंट्रिकलमधून वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन नसते त्यावेळी व्हेंट्रिकल रिपोलराइज होतात म्हणजे रिलॅक्स होतात, त्यावेळी ही टी वेव्ह काय होते, जनरेट होते. सो चेंज इन ईसीजी ऑब्झर्व इन केस ऑफ डिसऑर्डर्स, हार्ट डिसऑर्डर. हा जो ईसीजीचा नॉर्मल पॅटर्न आहे याच्यामध्ये चेंज कधी घडून येतो, पी वेव्ह, QRX कॉम्प्लेक्स, एसटी सेगमेंट, टी वेव्ह, हा सगळा पॅटर्न चेंज, याची हाईट, हा सगळा कधी चेंज होतो की ज्यावेळी हार्टमध्ये प्रॉब्लेम असतो त्यावेळी. पिक्चरमध्ये सुद्धा बघितलं असेल की एखादा पेशंट जर ICU मध्ये किंवा कोमामध्ये असेल तर त्याचा ECG असा कमी जास्त असा होत असतो, छोटा छोटा, आणि एकदम प्लेन झाला म्हणजे तो माणूस गेला, त्याची विकेट पडली. सो तो ECG ठरवत असतो की हार्ट आपलं नॉर्मल फंक्शनिंग करत आहे की नाही. सो दिस इज द इलेक्ट्रोकार्डिओग्राम. सो इलेक्ट्रोकार्डिओग्राम मीन्स व्हॉट, द ॲक्शन पोटेन्शियल ऑफ कार्डियक मसल कॅन बी डिटेक्टेड बाय प्लेसिंग इलेक्ट्रोड ऑन द surface of skin. This type of recording is known as the electrocardiogram. Okay, and the instrument used for this recording is called as the electrocardiograph. And ECG consists of the 3 waves, P wave, QRX complex and the T wave, and this is the description of each wave. Okay. The next is a certain important definition from this chapter, that is heart sound, stroke volume and cardiac output. So these 3 definition are very important from your exam point of view. So heart sound means what, contraction and relaxation of heart produces sound. तुम्ही बघितलेलं आहे की देर आर 2 साऊंड, वन इज द लप अँड अनदर वन इज द डब साऊंड. हार्टमध्ये 2 साऊंड असतात, वन इज द लप अँड अनदर वन इज द डब साऊंड. सो लप साऊंड इज द smaller ones, it is the first sound, but dub sound is the second sound, which is the larger one. ओके. सो हे कधी होत असतात की ज्यावेळी आपले जे वॉल आहेत, ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर वॉल आहे किंवा ॲओर्टिक आणि पल्मोनरी वॉल आहे, हे ज्यावेळी ओपन होतात आणि क्लोज होतात, त्यावेळी ओपनिंग आणि क्लोजिंग होतं, त्यावेळी काय होतात, हे पर्टिक्युलरली हे वॉल जेव्हा क्लोज होतात त्यावेळी काय होतं, हे साऊंड प्रोड्यूस होतं. आपण हार्ट स्टेटस्कोप जर हार्ट जवळ लावला तेव्हा आपल्याला सुद्धा ते साऊंड येत असतात, धडधड धडधड ऐकायला येत असते. सो हे साऊंड मीन्स नथिंग बट द हार्ट साऊंड. सो हे कधी होत असतं की ज्यावेळी हार्टचं कॉन्ट्रॅक्शन होतं आणि रिलॅक्सेशन होतं त्यावेळी हार्ट साऊंड प्रोड्यूस होतं. सो द फर्स्ट साऊंड इज लार्जर, इट इज ड्यू टू द क्लोजिंग ऑफ ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर वॉल. सो फर्स्ट साऊंड जो आहे, पहिला आवाज जो आपल्याला येतो तो मोठा येतो, धड
आणि पुन्हा रिलॅक्स होतं त्यावेळी छोटा आवाज येतो. सो दिस इज द फर्स्ट साऊंड इज द लप साऊंड विच इज द लार्जर वन. ओके, सो हे कधी येतो जेव्हा ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर वॉल क्लोज होतो तेव्हा. सो फर्स्ट साऊंड इज लार्जर, इट इज ड्यू टू क्लोजिंग ऑफ ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर वॉल. सो फर्स्ट साऊंड जो आहे तो कसा असतो, मोठा असतो. हे कधी होतं जेव्हा ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर वॉल, ॲट्रिओ व्हेंट्रिक्युलर वॉल म्हणजे काय, ॲट्रिया आणि व्हेंट्रिकलच्या मध्ये जो वॉल प्रेझेंट असतो, दोन्ही राईट ॲट्रिया आणि लेफ्ट ॲट्रिया, राईट व्हेंट्रिकल आणि लेफ्ट व्हेंट्रिकल यांच्या दोघांच्या मध्ये जो वॉल प्रेझेंट असतो तो जेव्हा ब्लड त्यांच्यामधून पास झाल्यानंतर क्लोज होतो तेव्हा पहिला साऊंड आपल्याला येतो. देन द सेकंड साऊंड इज सॉफ्टर, इट इज ड्यू टू क्लोजिंग ऑफ ॲओर्टिक अँड पल्मोनरी वॉल. हा कधी येतो, दुसरा साऊंड, की ज्यावेळी ॲओर्टिक आणि पल्मोनरी वॉल क्लोज होतात तेव्हा सेकंड साऊंड येतो. ॲओर्टिक वॉल कुठं असतो, तर लेफ्ट व्हेंट्रिकल जेव्हा ऑक्सिजनेटेड ब्लड सिस्टेमिक ॲओर्टामध्ये टाकतं त्यावेळी सिस्टेमिक ॲओर्टाच्या एंडला जो वॉल प्रेझेंट असतो तो कोणता, ॲओर्टिक वॉल, तो जेव्हा क्लोज होतो तेव्हा. आणि दुसरा म्हणजे पल्मोनरी वॉल. पल्मोनरी वॉल कुठं असतो, तर राईट व्हेंट्रिकल जेव्हा डिऑक्सिजनेटेड ब्लड पल्मोनरी आर्टरीमध्ये पास करतं त्यावेळी पल्मोनरी आर्टरीच्या एंडिंगला एक वॉल असतो, तो ज्यावेळी क्लोज होतो तेव्हा हा सेकंड साऊंड प्रोड्यूस होतो. सो दिस इज द हार्ट साऊंड, इट इज प्रोड्यूस ड्युरिंग कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द हार्ट. देन व्हॉट इज मीन बाय स्ट्रोक व्हॉल्यूम. सो स्ट्रोक व्हॉल्यूम मीन्स व्हॉट, इट इज द अमाऊंट ऑफ ब्लड इजेक्टेड फ्रॉम द हार्ट ॲट ईच कॉन्ट्रॅक्शन ऑफ द व्हेंट्रिकल अँड इट इज द 70 ml. म्हणजे काय, की जेव्हा व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट होतात तेव्हा हार्टमधून जे ब्लड इजेक्ट केलं जातं, इजेक्ट केलं गेलं जातं म्हणजे काय, बाहेर टाकलं जातं, त्या ब्लडच्या व्हॉल्यूमला काय म्हटलं जातं, स्ट्रोक व्हॉल्यूम म्हटलं जातं. म्हणजे ज्यावेळी व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट होतात म्हणजे काय, आकुंचित पावतात. आणि आकुंचित पावले तर काय होतं, त्याच्या आतमधला जो काही कंटेंट आहे तो बाहेर टाकला जाणार. बाहेर म्हणजे कुठे, मे बी सिस्टमिक लेफ्ट व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट, जेव्हा राईट आणि लेफ्ट व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट होतात तेव्हा काय होतं, राईट व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं की तिथलं डिऑक्सिजनेटेड ब्लड पल्मोनरी आर्टरीमध्ये फेकलं जाणार. आणि लेफ्ट व्हेंट्रिकल सेम टाइमला दोन्ही एकाच वेळी कॉन्ट्रॅक्ट होतात, राईट आणि लेफ्ट. राईट व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट झालं की डिऑक्सिजनेटेड ब्लड पल्मोनरी आर्टरीमध्ये जाणार आणि लेफ्ट व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट झालं की ऑक्सिजनेटेड ब्लड सिस्टेमिक आवर्टामध्ये जाणार. सो हे जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होताना किती ml ब्लड त्या बाहेर टाकलं जातं त्याला काय म्हटलं जातं, स्ट्रोक व्हॉल्यूम म्हटलं जातं. आणि एका कॉन्ट्रॅक्शनच्या वेळेला किती ml ब्लड बाहेर टाकलं जातं, अप्रॉक्सिमेटली 70 ml ब्लड बाहेर टाकलं जातं. सो स्ट्रोक व्हॉल्यूम मीन्स व्हॉट, इट इज द अमाऊंट ऑफ ब्लड इजेक्टेड फ्रॉम द हार्ट ॲट ईच कॉन्ट्रॅक्शन ऑफ द व्हेंट्रिकल अँड इट इज 70 ml. ओके, देन व्हॉट इज कार्डियाक आउटपुट, राईट इट्स नॉर्मल व्हॅल्यू. सो कार्डियाक आउटपुटवर तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन कसा येतो, सो व्हॉट इज कार्डियाक आउटपुट, राईट्स इट्स नॉर्मल व्हॅल्यू. सो फर्स्ट ऑफ ऑल कार्डियाक आउटपुट मीन्स व्हॉट, इट इज द अमाऊंट ऑफ ब्लड इजेक्टेड पर व्हेंट्रिकल पर मिनिट. ओके, स्ट्रोक व्हॉल्यूम म्हणजे काय होतं, एका कॉन्ट्रॅक्शनला व्हेंट्रिकल मधून किती ब्लड बाहेर टाकलं जातं. आणि कार्डियाक आउटपुट म्हणजे काय, एका मिनिटाला एका व्हेंट्रिकल मधून, आपली 2 व्हेंट्रिकल आहेत तर एका मिनिटाला एका व्हेंट्रिकल मधून किती ब्लड इजेक्ट केलं जातं त्याला काय म्हटलं जातं, कार्डियाक आउटपुट म्हटलं जातं, एका मिनिटाला. सो इट इज ऑल्सो टर्म ॲज द मिनिट व्हॉल्यूम, मायन्यूट व्हॉल्यूम किंवा मिनिट व्हॉल्यूम असं सुद्धा कार्डियाक आउटपुटला दुसरं नाव आहे. सो तुम्हाला एक्झामला व्हॉट इज कार्डियाक आउटपुट किंवा व्हॉट इज मिनिट व्हॉल्यूम असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, दोन्ही सेमच आहेत. इट टेक इन अकाउंट द रेट अँड फोर्स ऑफ कार्डियाक कॉन्ट्रॅक्शन. हे कशावरून डिटरमाइन केलं जातं, की तुमच्या हार्टचा रेट आणि कॉन्ट्रॅक्ट व्हायचा फोर्स किती आहे त्याच्यावरती तुमचा कार्डियाक आउटपुट डिपेंड असतो. म्हणजे कार्डियाक आउटपुट जेवढा स्ट्रॉंग तेवढं तुमच्या बॉडीला ऑक्सिजनेटेड ब्लडचा सप्लाय जास्त चांगला असं कन्सिडर केलं जातं. सो कार्डियाक आउटपुट मीन्स व्हॉट, इट इज अ अमाऊंट ऑफ ब्लड इजेक्टेड पर व्हेंट्रिकल पर मिनिट. एका मिनिटाला किती ब्लड व्हेंट्रिकलमधून बाहेर इजेक्ट केलं जातं, टाकलं जातं, त्याला काय म्हटलं जातं, कार्डियाक आउटपुट असं म्हटलं जातं. देन हाऊ कॅन वी कॅल्क्युलेट द कार्डियाक आउटपुट, सो इट इज स्ट्रोक व्हॉल्यूम इंटू हार्ट रेट. तुमचा स्ट्रोक व्हॉल्यूम म्हणजे एक व्हेंट्रिकल जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतात एका कॉन्ट्रॅक्शनला किती ब्लड बाहेर टाकलं जातं ते इंटू एका मिनिटाला तुमचे हार्ट रेट किती आहेत ते, तो टोटल म्हणजे काय तुमचा कार्डियाक आउटपुट. सो स्ट्रोक व्हॉल्यूम आपला किती आहे 70 ml आणि हार्ट रेट अप्रॉक्सिमेटली आपली किती आहेत 72. सो 70 ml इंटू 72 इट इज इक्वल टू 5440 ml मिनिट पर मिनिट. म्हणजे एका मिनिटाला अप्रॉक्सिमेटली 5000 ml म्हणजे 5 लिटर ब्लड हार्ट काय करत असतं आपल्या बॉडीमध्ये पंप करत असतं, एवढं त्याचं फास्ट ॲक्शन आहे.
approximately 5400 ml minute, means approximately 5 liter blood heart can pump per minute. Okay, so this is the heart sound, stroke volume and cardiac output. Okay, then next is the blood pressure. So what is mean by blood pressure? So this blood pressure means what? These are the pressure exerted by the blood on the wall of capillary. ओके, ह्या ही जर ब्लड कॅपिलरी असेल आणि त्याच्यामधून ब्लड फ्लो होत असेल, बरोबर आहे, तर हा ब्लड फ्लो होत असताना ब्लड काय करत असतं, या कॅपिलरीच्या वॉलवरती एक प्रकारचं प्रेशर जनरेट करत असतं. त्या प्रेशरला काय म्हटलं जातं? ब्लड प्रेशर असं म्हटलं जातं. सो ब्लड प्रेशर इज नथिंग बट द लॅटरल प्रेशर एक्झर्टेड बाय द ब्लड ऑन द वॉल ऑफ आर्टरी इज कॉल्ड ॲज द ब्लड प्रेशर. म्हणजे जर ही आर्टरी असेल, ठीक आहे, आय विल शो यू. सो कन्सिडर दिस वन इज द ब्लड आर्टरी, आणि याच्यामधून ज्यावेळी ब्लड फ्लो होत असतं एक प्रकारचं, त्यावेळी जस्ट आय विल शो इट, दिस इज आय विल शो यू बाय रेड कलर, सो इट इज मोर प्रॉमिनंट. ओके, सो ही जर ब्लड आर्टरी असेल, सो याच्यामधून एका युनि डिरेक्शन मध्ये हे ब्लड काय होत असतं, फ्लो होत असतं. पण हे ब्लड फ्लो होत असताना ते काय करतं, ही जी वॉल आहे आर्टरीची इंटरनल वॉल, त्याच्यावरती एक प्रकारचं ते काय करतं, फोर्स एक्झर्ट करतं. फोर्स म्हणजे काय, तर प्रेशर जनरेट करतं. हा प्रेशर जो आहे त्याला काय म्हटलं जातं, ब्लड प्रेशर म्हटलं जातं. आणि ह्या प्रेशरची एक पर्टिक्युलर व्हॅल्यू आहे. ओके, आपला नॉर्मल ब्लड प्रेशर हा अप्रॉक्सिमेटली आपण 140 to 90 एवढा कन्सिडर करतो. सो त्याच प्रेशरने ब्लड आर्टरीमधून फ्लो होत असतो. तो नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे. सो तो प्रेशर त्याच्यापेक्षा जास्त वाढला नाही पाहिजे, त्याच्यासाठी ब्लड प्रेशर हा महत्त्वाचा आहे. सो ब्लड प्रेशर मीन्स व्हॉट, इट इज द लॅटरल प्रेशर एक्झर्टेड बाय द ब्लड ऑन वॉल ऑफ आर्टरी इज कॉल्ड ॲज द ब्लड प्रेशर. लॅटरल म्हणजे समांतर दिशेने, ज्या दिशेने आडवा, लॅटरल म्हणजे आडवा, सो तो जो प्रेशर एक्झर्ट केला जातो त्याला म्हटलं जातं ब्लड प्रेशर. सो ब्लड प्रेशर इन मेजर इन टर्म ऑफ सिस्टॉलिक अँड डायस्टॉलिक प्रेशर. ब्लड प्रेशर हा दोन क्वांटिटीमध्ये मेजर केला जातो. एक म्हणजे सिस्टॉलिक ब्लड प्रेशर आणि दुसरा म्हणजे डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. एक कोण असतो, सिस्टॉलिक ब्लड प्रेशर असतो, आणि दुसरा असतो तो डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. सो सिस्टॉलिक प्रेशर इज मॅक्झिमम प्रेशर ड्युरिंग सिस्टॉल. ज्यावेळी ॲट्रिया सिस्टॉल होतो, वेंट्रिकल सिस्टॉल होतो, त्यावेळी जो प्रेशर ब्लड करून एक्झर्ट केला जातो त्याला म्हटलं जातं सिस्टॉलिक प्रेशर असं म्हटलं जातं. आणि तो मॅक्झिमम असतो, कारण एखादी गोष्ट कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी, आकुंचित पावण्यासाठी जास्त फोर्सची गरज असते. त्याच्यामुळे सिस्टॉलिक प्रेशर जो असतो तो कसा असतो, जास्त असतो. देन डायस्टॉलिक प्रेशर इज मॅक्झिमम प्रेशर ड्युरिंग डायस्टॉल. डायस्टॉल म्हणजे काय, ज्यावेळी रिलॅक्सेशन होतं. ओके, त्यावेळी काय होतं, रिलॅक्सेशन होतं. मग कोणाचंही, वेंट्रिकलचं असेल, ॲट्रियाचं असेल, दोघांचंही, त्यावेळेचा जो जास्तीत जास्त प्रेशर असतो रिलॅक्सेशन होण्यासाठी त्याला काय म्हटलं जातं, डायस्टॉलिक प्रेशर असं म्हटलं जातं. देन व्हॉट इज द नॉर्मल रेंज ऑफ द ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशरची नॉर्मल रेंज काय आहे? ब्लड प्रेशर म्हणजे तुम्हाला काय कळालं, इट इज अ लॅटरल प्रेशर एक्झर्टेड बाय द ब्लड ऑन वॉल ऑफ आर्टरी, इट इज कॉल्ड ॲज द ब्लड प्रेशर. देन ब्लड प्रेशर इज मेजर इन टू टर्म, दॅट इज सिस्टॉलिक प्रेशर आणि डायस्टॉलिक प्रेशर. सिस्टॉलिक प्रेशर म्हणजे काय, इट इज अ मॅक्झिमम प्रेशर ड्युरिंग सिस्टॉल मीन्स कॉन्ट्रॅक्शन, अँड डायस्टॉलिक प्रेशर मीन्स व्हॉट, मॅक्झिमम प्रेशर ड्युरिंग डायस्टॉल मीन्स रिलॅक्सेशन. देन नॉर्मल रेंज काय आहे, सो ड्युरिंग बर्थ म्हणजे ज्यावेळी न्यूबॉर्न बेबी जन्माला येतं, ज्यावेळी डिलिव्हरी होते, तेव्हा नुकत्याच जन्मलेल्या बाळाचं ब्लड प्रेशर, मराठीत ज्याला आपण रक्तदाब असा म्हणतो, ते किती असतं, सो इट इज अप्रॉक्सिमेटली 70 to 50 mmHg. आता यातला 70 to 50, 70 म्हणजे काय, सिस्टॉलिक प्रेशर, आणि 50 म्हणजे काय, डायस्टॉलिक प्रेशर. ब्लड प्रेशरचे युनिट काय आहे, mmHg, मर्क्युरीच्या mmHg मध्ये तो मेजर केला जातो. सो ॲट बर्थ इट इज 70 to 50 mmHg. सो या सगळ्या क्वांटिटीवर MCQ विचारले जाऊ शकतात. सो नीट या क्वांटिटी लक्षात ठेवायच्या आहेत. ड्युरिंग बर्थ इट इज 70 to 50 mmHg. ड्युरिंग चाइल्डहुड इट इज 130 to 110 mmHg. चाइल्डहुड ज्यावेळी असतं त्यावेळी ते 130 ते 110 mmHg चा तो ब्लड प्रेशर असतो. देन चाइल्डहुड म्हणजे अप्रॉक्सिमेटली 5 वर्षापासून ते जवळजवळ 10 ते 15 वर्षापर्यंत तुमचा ब्लड प्रेशर हा 130 ते 110 mmHg. पुन्हा 130 म्हणजे सिस्टॉलिक, 110 म्हणजे डायस्टॉलिक. सो 20 to 40 इयर्समध्ये किती असतो, 130 to 110 mmHg. 20 ते 40 वर्ष,
20 to 40 20 ते 40 वर्षामध्ये 130 ते 110 mmHg हा ब्लड प्रेशर काय केला जातो, नॉर्मल ठरवला जातो. देन 40 to 60 इयर्स 150 to 110 mmHg. कारण इथे थोड्याशा आपल्या ब्लड वेसल्स, ब्लड वेन्स आणि हार्टचं पंपिंग ऍक्शन थोडंसं लोअर झालेलं असतं, त्याच्यामुळे थोडं फोर्स आणि प्रेशर जास्त लागतं, त्याच्यामुळे ब्लड प्रेशर सुद्धा तेवढाच जास्त असतो. सो 150 to 110 mmHg, 150 ते 110 mmHg त्याचा प्रेशर असतो. सो याच्यावरती तुम्हाला MCQ विचारला जाऊ शकतो की नॉर्मल रेंज ऑफ ब्लड प्रेशर ड्युरिंग बर्थ, ड्युरिंग 20 to 40 इयर्स, किंवा असंही विचारेन मी नॉर्मल सिस्टॉलिक प्रेशर ड्युरिंग 40 to 60 इयर्स. सिस्टॉलिक प्रेशर किती आहे, 150. इनिशियल व्हॅल्यू ज्या आहेत ह्या 70, 130, 130, 150 या सगळ्या सिस्टॉलिक प्रेशर, आणि सेकंड व्हॅल्यू जी आहे डिनॉमिनेटरमध्ये, छेदामध्ये 50, 110, 110, 110 या सगळ्या डायस्टॉलिक प्रेशर. सो जितका कठीण MCQ विचारला जाईल तेवढा विचारला जाईल की बाबा डायस्टॉलिक प्रेशर ड्युरिंग चाइल्डहुड इट इज 110. लक्षात ठेवायला डायस्टॉलिक प्रेशर सोपा आहे, फक्त बर्थच्या वेळेला डायस्टॉलिक प्रेशर 50 असतो, बाकी सगळ्या कंडिशनमध्ये 110 असतो. सिस्टॉलिक प्रेशर बर्थच्या वेळेला 70, चाइल्डहुड आणि 20 to 40 मध्ये 130 आणि 40 to 60 मध्ये 150. सो क्वांटिटी तितक्या काही डिफिकल्ट नाही आहेत, व्यवस्थित काय करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. ओके. देन इन्स्ट्रुमेंट विच इज यूज टू मेजर द ब्लड प्रेशर इज कॉल्ड ॲज द स्पिग्मोमॅनोमीटर. ब्लड प्रेशर मोजण्यासाठी त्याचं जे मापक आहे त्या इन्स्ट्रुमेंटला काय म्हटलं जातं, स्पिग्मोमॅनोमीटर असं म्हटलं जातं. डॉक्टरांच्या इथे आपण तो बघितलेला आहे की आपल्या हाताला ते कप्स जे असतात ते लावले जातात आणि त्यांच्या हातामध्ये तो पंप असतो, त्याच्यामधून मर्क्युरी वर खाली होत असतो, तो सगळा काय असतो, स्पिग्मोमॅनोमीटर असतो. आपल्याला प्रॅक्टिकल आहेत सध्या, लॉकडाऊन आणि कोरोनामुळे 30 एप्रिलपर्यंत तरी काय आपलं कॉलेज ओपन होणार नाही, त्याच्यानंतर ज्यावेळी ओपन होईल तेव्हा आपल्याला हे ब्लड प्रेशर कसं मेजर करायचं ते तुम्हाला शिकवलं जाईल. So it is called as a sphygmomanometer. So instrument which is used to measure the blood pressure is called as the sphygmomanometer. Then what are the factor regulating the blood pressure? Factor असे कोणते आहेत की जे ब्लड प्रेशर रेग्युलेट करतात. सो दीज आर द फॅक्टर, दॅट इज पेरिफेरल व्हॅस्क्युलर रेजिस्टंट, म्हणजे ब्लड वेसल जे आहेत त्यांच्याकडून कोणताही रेजिस्टंट न लावला, कारण ब्लड वेसलकडून रेजिस्टंट आला की त्या ब्लड वेसलमधून व्यवस्थित ब्लड जे आहे तुमचं ते काय होणार नाही, फ्लो होणार नाही. सो दिस इज द पेरिफेरल व्हॅस्क्युलर रेजिस्टन्स. देन कार्डियक आउटपुट. कार्डियक आउटपुट जर तुमचा नॉर्मल असेल की 70 ml स्ट्रोक व्हॉल्यूम आणि 7 हार्टबीट तुमचे व्यवस्थित असतील तर तुमचा ब्लड प्रेशर दिलेल्या नॉर्मल रेंजमध्ये राहणार आहे. देन बॅरो रिसेप्टार अँड किमो रिसेप्टार. सो दीज आर द टू रिसेप्टार विच कोऑर्डिनेट हार्ट अँड ब्रेन. ब्रेन आणि हार्ट या दोघांना कोरिलेट करणारे हे दोन रिसेप्टार असतात, बॅरो रिसेप्टार आणि किमो रिसेप्टार. सो ते सुद्धा ब्लड प्रेशर मेंटेन ठेवण्यामध्ये तुम्हाला हेल्प करत असतात. देन कार्डिओव्हॅस्क्युलर सेंटर, की आपलं हार्ट जरी पंपिंग ऍक्शन करत असतं तरी बॉडीमधला प्रत्येक अवयव फायनली कोणाच्या अंडर कंट्रोल आहे, ब्रेनच्या. सो जसं हायपोथॅलॅमस सेंटर असतं की जे टेम्परेचर रेग्युलेट करतं, रेस्पिरेटरी सेंटर असतं ब्रेनमध्ये जे रेस्पिरेशन रेग्युलेट करतं, सिमिलरली कार्डिओव्हॅस्क्युलर सेंटर सुद्धा ब्रेनमध्ये असतं की जे काय करत असतं, तुमचं हार्टची पंपिंग ऍक्शन, ब्लड प्रेशर, हार्ट रेट, स्ट्रोक व्हॉल्यूम, कार्डियक आउटपुट सगळं मेंटेन करत असतं. सो त्याच्यावरती सुद्धा तुमची ब्लड प्रेशरची नॉर्मल व्हॅल्यू डिपेंड असते. देन रेनिन, अँजिओटेन्सिन, अल्डोस्टेरॉन सिस्टीम. आपला ब्लड प्रेशर कमी जास्त होणं हे किडनीवरती जास्त डिपेंड असतं. कसं ते आपण ॲट द एंड ही जी सिस्टीम आहे रेनिन, अँजिओटेन्सिन, अल्डोस्टेरॉन सिस्टीम, की ज्याला रास मेकॅनिझम, RAAS रास मेकॅनिझम असं सुद्धा म्हटलं जातं. सो त्याच्यावरून हे जे हार्मोन्स आहेत, रेनिन हार्मोन आहे, अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम्स आहेत, अल्डोस्टेरॉन आहे हार्मोन, हे सगळं ब्लड प्रेशर मेंटेन करत असतात. सो दिस रेनिन, अँजिओटेन्सिन, अल्डोस्टेरॉन सिस्टीम हेल्प इन द मेंटेनन्स ऑफ द ब्लड प्रेशर. देन हार्मोनल रेग्युलेशन, एंडोक्राईन सिस्टीमकडून बॉडीकडून रिलीज केले जाणारे काही हार्मोन्स आहेत की जे काय करत असतात, हे ब्लड प्रेशर मेंटेन करण्यामध्ये काय करत असतात, हेल्प करत असतात. ओके. सो नेम द मेथड्स ऑफ मेजरमेंट ऑफ ब्लड प्रेशर. एक्झाममध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारला जातो, नेम द मेथड्स ऑफ द मेजरमेंट ऑफ द ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशर मेजर करण्याच्या मेथड्स कोणत्या आहेत? सो देर आर 3 मेथड्स. वन इज द पाल्पिटरी मेथड, सेकंड वन इज द ऑस्किलेटरी मेथड अँड थर्ड वन इज द ऑस्सिलेटरी मेथड. ऑस्किलेटरी अँड ऑस्सिलेटरी. सो देर आर 3 मेथड्स विच कॅन बी यूज फॉर द मेजरमेंट ऑफ द ब्लड प्रेशर, दॅट इज पाल्पिटरी मेथड, ऑस्किलेटरी मेथड अँड ऑस्सिलेटरी
ऑसिलेटरी मेथड. सो एक्झाममध्ये क्वेश्चन कसा येतो, नेम द मेथड्स ऑफ मेजरमेंट ऑफ द ब्लड प्रेशर अँड एक्सप्लेन एनी वन. सो आपण एकच मेथड इथे एक्सप्लेन केलेली आहे की जी सगळ्यांनी एक्झामला एक्सप्लेन करायची आहे, ती म्हणजे ऑस्किलेटरी मेथड, की जी आपण प्रॅक्टिकलला सुद्धा यूज करणार आहोत. ओके, सो 3 मेथड कोणत्या ब्लड प्रेशर मेजर करण्याच्या, पाल्पिटरी मेथड, ऑस्किलेटरी मेथड आणि ऑसिलेटरी मेथड. स्पेलिंगमध्ये डिफरन्स आणि नावात कन्फ्युजन करू नका. सो व्हॉट इज मीन बाय ऑसिलेटरी मेथड? सो ऑस्किलेटरी मेथड कन्सिस्ट ऑफ बेसिकली 7 स्टेप. व्हॉट इज द फर्स्ट स्टेप? प्रिपेअर द पेशंट. पेशंटला काय करा, ब्लड प्रेशर मेजर करण्यासाठी प्रिपेअर करा. आता प्रिपेअर करायचं म्हणजे काय करायचं, मेक शुअर दॅट द पेशंट इज रिलॅक्स इन बाय अलाउिंग 5 मिनिट टू रिलॅक्स. ज्याचा ब्लड प्रेशर आपल्याला चेक करायचं आहे त्याला काय करा, रिलॅक्स पोझिशनला आणा, 5 मिनिटं त्याला रिलॅक्स व्हायला द्या. कारण कसं होणार, तुमच्याकडे आलेला जो ब्लड प्रेशर चेक करायला पेशंट असेल, समजा तुम्ही फर्स्ट फ्लोअरला आहात, ओके, तर पेशंट तेवढ्या स्टेअर्स चढून तुमच्याकडे फर्स्ट फ्लोअरला ब्लड प्रेशर चेक करायला आला असेल तर साहजिकच काय होणार आहे, त्याचा ब्लड प्रेशर हाय होणार आहे. कारण एवढं चढायचं वरती, त्याच्यासाठी एनर्जी आणि तेवढं ऑक्सिजन लागणार, त्याच्यामुळे हार्ट थोडं पंपिंग जास्त करणार. साहजिक आहे, आपण स्टेअर चढून आलो, धावलो, जास्त चाललो की आपले हार्टबीट वाढतात. त्याच्यामुळे पेशंटला सगळ्यात आधी काय करा, रिलॅक्स करा. द पेशंट शुड बी सिट अपराईट ऑर ले डाऊन इन सुपाईन पोझिशन. एकतर त्याला रिलॅक्स करायचं असेल तर त्याला अपराईट पोझिशन म्हणजे पाठीचा मणका ताठ ठेवून सरळ बेडवरती बसवा किंवा सरळ ले डाऊन पोझिशनमध्ये त्याला झोपायला सांगा 5 मिनिटासाठी. म्हणजे त्याचा हार्ट काय होईल, नॉर्मल पोझिशनला येईल. याला म्हटलं जातं प्रिपरेशन ऑफ द पेशंट. सो फर्स्ट स्टेप इज द प्रिपेअर द पेशंट, मेक शुअर दॅट द पेशंट इज रिलॅक्स बाय अलाउिंग 5 मिनिट टू रिलॅक्स. द पेशंट शुड बी सिट अपराईट ऑर ले डाऊन इन सुपाईन पोझिशन. Then second, place the blood pressure cuff on the patient arm. सो ते कप्स म्हणजे काय की ते स्पिग्मोमॅनोमीटर असतो, त्याचे जे 2 कप्स असतात की जे आपला आर्मला म्हणजे इथे जे हाताची बाहू आहे त्या ठिकाणी लावले जातात, ते काय करायचे आपल्याला ठेवायचे. लोकेट द ब्रॅकाइल आर्टरी अँड द पोझिशन. ओके, ब्रॅकाइल आर्टरी म्हणजे काय, आपलं जे हे कोपर आहे त्याच्या इकडे अपोजिट बाजूला. ओके, म्हणजे जर हात आपण असा सरळ ठेवला तर कोपराच्या वरचा जो भाग आहे इथे जिथे आपला असा खड्डा पडतो त्या ठिकाणी ब्रॅकाइल आर्टरी असतो. सो ती परफेक्ट त्याच्या बरोबर वरती ते कप्स काय करायचे आपण बांधायचे आहेत. सो दॅट इट विल कव्हर द ब्रॅकाइल आर्टरी, रॅप द कफ टाईटली अराउंड देम. आणि ती ब्रॅकाइल आर्टरी व्यवस्थित कव्हर होईल आणि ते कफ काय करायचे, टाईटली अगदी घट्ट त्याच्या अराउंड काय करायचे, टाईटली करून टाकायचे. सो सेकंड स्टेप इज द प्लेस द ब्लड प्रेशर कफ ऑन द पेशंट आर्म, लोकेट द ब्रॅकाइल आर्टरी. ब्रॅकाइल आर्टरी फाइंड आउट करून घ्यायचे, कारण इथे तुम्ही हात लावलात, हात सरळ केल्यानंतर कोपर असतं त्याच्या अपोजिट बाजूला, म्हणजे हात उलटा ठेवला तर कोपर वरती येईल, सरळ ठेवला तर जो भाग वरती येईल तिथं आपलं हात लावला तर तिथं आपल्याला तुम्हाला हार्टबीट जाणवतात, ती आपली ब्रॅकाइल आर्टरी. सो ती ब्रॅकाइल आर्टरी फाइंड आउट करा. पोझिशन द कफ सो दॅट इट विल बी कव्हर ब्रॅकाइल आर्टरी, आणि ते कफ त्या ब्रॅकाइल आर्टरीला कव्हर करतील. अँड रॅप द कफ टाईटली अराउंड द आर्म. आणि त्याच्याभोवती तुमचे जे कफ्स आहेत ते काय करायचे, टाईटली जॉईन करून टाकायचे. सो पोझिशन ऑफ द स्टेथोस्कोप, प्लेस द पोझिशन ऑफ द स्टेथोस्कोप. आपल्याला स्टेथोस्कोप सुद्धा लावणार आहे. प्लेस द चेस्ट पीस ऑफ द स्टेथोस्कोप ओव्हर द ब्रॅकाइल आर्टरी. ब्रॅकाइल आर्टरी जी आहे आपली इथली, तिथे आपण काय ठेवायचं आहे, तो स्टेथोस्कोप ठेवायचा आहे. ओके, इन्फ्लेट द ब्लड प्रेशर कफ. कफ इज इन्फ्लेटेड टू राईज द प्रेशर टू 200 mmHg. ओके, काय करायचं आहे, ते इन्फ्लेट करायचे म्हणजे काय की जो पंप असतो त्याने पंप करून ते इन्फ्लेट करायचे, म्हणजे ते फुगवायचे थोडक्यात. आणि तिथे जो मेजरमेंटचा चार्ट आहे त्याच्यामध्ये तुमचा जो मर्क्युरी आहे तो कुठपर्यंत प्रेशर इन्क्रीज झाला पाहिजे, 200 mmHg पर्यंत त्याला नेऊन ठेवायचं. स्लोली डिफ्लेक्ट द ब्लड प्रेशर कप. आणि हळूहळू प्रेशर काय करायचं आहे, तुम्ही रिलीज करायचं आहे. स्लो रिलीजली प्रेशर बाय अनस्क्रूइंग द वॉल. तो वॉल असतो तो 200 ला गेल्यानंतर क्लोज करायचा आहे, नंतर हळूहळू ते डिफ्लेट कफ करायचे, म्हणजे काय, सैल सोडायचे थोडे. सो वॉल हळूहळू सोडायला सुरुवात करायची. लिसन फॉर द सिस्टॉलिक रिडिंग. आता आपल्याला सिस्टॉलिक रिडिंग बघायचं. कसं, द प्रेशर ॲट विच फर्स्ट साऊंड इज हिअर दॅट इज द सिस्टॉलिक रिडिंग. मी तो स्टेटस्कोप इथं ब्रॅकाइल आर्टरीवरती, म्हणजे आपण नॉर्मली हार्टबीट कुठं चेक करतो, इथं रॅडियल आर्टरी हाताच्या जवळ आपण हे करून करतो. सो त्याच्याच लाईनमध्ये सरळ वरती येऊन इथं जे आपलं कोपर आहे तिथं ब्रॅकाइल आर्टरी असते, तिथं स्टेथोस्कोप लावून आपण साऊंड ऐकू शकतो. आणि ज्यावेळी तो साऊंड हळूहळू प्रेशर रिलीज करताना साऊंड आपल्याला ऐकायला येईल,
तो साऊंड ज्यावेळी ऐकायला येईल तेव्हा प्रेशर कितीवर आलाय ते चेक करायचं. तो आपला काय असणार आहे, सिस्टॉलिक प्रेशर. देन लिसन फॉर डायस्टॉलिक रिडिंग. काय करायचं, कंटिन्युअस रिलीज ऑफ कप प्रेशर अंटिल नो साऊंड कॅन बी हिअर. ज्यावेळी तो स्टेथोस्कोपमधला जोपर्यंत तुमचा स्टेथोस्कोपमधला आवाज ऐकायला आला की ते तुमचं सिस्टॉलिक रिडिंग, आणि जोपर्यंत तो स्टेथोस्कोपमधला आवाज ऐकायचा बंद होत नाही ते काय असतं तुमचं डायस्टॉलिक रिडिंग. तो असतो तुमचा डायस्टॉलिक ब्लड प्रेशर. म्हणजे काय, एकदा तुम्ही पहिल्यांदाच 200 mm HG वरती नेऊन सोडायचा प्रेशर आणि तो हळूहळू रिलीज करायला सुरुवात करायचं. रिलीज करताना ब्रॅकायल आर्टरीवरती स्टेथोस्कोप ठेवायचा आणि ज्यावेळी स्टेथोस्कोपमध्ये तुम्हाला धड धड असा साऊंड ऐकायला येईल तो म्हणजे तुमचा सिस्टॉलिक प्रेशर. पुन्हा कंटिन्युअस प्रेशर कमी करायला सुरुवात करायचे आणि ज्यावेळी तो धडधड साऊंड ऐकायला यायचा स्टेथोस्कोपमध्ये बंद होईल तो तुमचा काय असणार आहे, डायस्टॉलिक प्रेशर. सो या मेथडला काय म्हटलं जातं, ऑस्किलेटरी मेथड असं म्हटलं जातं. सो दिस इज द ऑस्किलेटरी मेथड. ओके, hopes everyone should be understand. The next is the renin angiotensin aldosterone system. Renin angiotensin aldosterone system. So renin angiotensin aldosterone system कशा प्रकारे ऍक्ट होत असते तर किडनी काय करत असते, लिव्हर काय करत असतं आपलं, अँजिओटेन्सिन नावाचं एन्झाईम काय करत असतं, सिक्रेट करत असतं. ओके, सो अँजिओटेन्सिन नावाचं एन्झाईम लिव्हरने सिक्रेट केलं की किडनी काय करते, रेनिन नावाचं फॅक्टर हार्मोन रिलीज करते. सो हे रेनिन काय करतं, कन्वर्ट दिस अँजिओटेन्सिन इंटू अँजिओटेन्सिन 1. जो काय पहिल्या सगळ्यात आधी काय होतं, लिव्हर काय रिलीज करतं, अँजिओटेन्सिनोजन नावाचं हार्मोन एन्झाईम सिक्रेट करतो. सो ते हे अँजिओटेन्सिनोजन सिक्रेट झालं की किडनी काय सिक्रेट करते, रेनिन नावाचं हार्मोन सिक्रेट करते. हे रेनिन काय करतं, अँजिओटेन्सिनोजनचं कन्व्हर्जन अँजिओटेन्सिन 1 मध्ये करतं. अँजिओटेन्सिन 1 तयार झालं की लंग्स काय करतात, अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम सिक्रेट करतात. त्याच्यामुळं काय होतं, अँजिओटेन्सिन 1चं कन्व्हर्जन अँजिओटेन्सिन 2 मध्ये होतं आणि हे अँजिओटेन्सिन 2 जाऊन कोणाला बाइंड होतं, AT1 रिसेप्टार आणि अँजिओटेन्सिन 1 रिसेप्टार आणि अँजिओटेन्सिन 2 रिसेप्टार, आणि त्याच्यामुळे आपला ब्लड प्रेशर काय होतो, कंट्रोल होतो. हे सगळं केव्हा होतं, ज्यावेळी ब्लड प्रेशर वाढतो तेव्हा. ओके, सो अशा प्रकारे ही रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम वर्क करत असते. याच्यावरती एक्झामला तुम्हाला काही विचारलं जात नाही. रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम जिला रास मेकॅनिझम म्हटलं जातं ते कसं होतं. ओके, सो हे फक्त तुमच्या माहितीसाठी असलं पाहिजे की रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम म्हणजे काय आहे. लिव्हर सिक्रेट करतो, मग किडनी काय सिक्रेट करते, मग लंग्स काय सिक्रेट करतात आणि कशाचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं ते तुम्हाला काय असलं पाहिजे, माहीत असलं पाहिजे. देन व्हॉट इज द हार्मोनल रेग्युलेशन ऑफ द ब्लड प्रेशर. म्हणजे ब्लड प्रेशर इन्क्रीज होणं किंवा डिक्रीज होणं हे हार्मोन्सवरती कसं डिपेंड असतं. हार्मोन्स तुम्हाला माहिती असतील, ॲटलिस्ट 12वीला तुम्ही ग्रोथ हार्मोन, थायरॉइड हार्मोन ही तरी ॲटलिस्ट ऐकलेली असतील. सो हे हार्मोनल रेग्युलेशन ऑफ ब्लड प्रेशर कसं होतं. सो फॉलोइंग आर द मेजर हार्मोन्स विच आर इन्व्हॉल्व इन द रेग्युलेशन ऑफ द ब्लड प्रेशर. सो खाली ही काही 5 हार्मोन्स आहेत की जी ब्लड प्रेशर रेग्युलेशनमध्ये हेल्प करत असतात. तर कोणती, अल्डोस्टेरॉन, इफिनेफ्रिन अँड नॉरएफिनेफ्रिन, anti-diuretic hormone ADH which is also called as the vasopressin, then atrial natriuretic peptide ANP and parathyroid hormone that is PTH. Okay, so aldosterone, first one, so it increase the sodium absorption and potassium excretion, result in increasing blood volume and blood pressure. तर अल्डोस्टेरॉन काय करत असतं, ब्लड प्रेशर इन्क्रीज करण्याचं काम करत असतं. कशा प्रकारे, तर अल्डोस्टेरॉन किडनीमध्ये काय करतं, सोडियमचं ॲब्सॉर्प्शन करतं, सोडियम आयनचं ॲब्सॉर्प्शन करतं आणि पोटॅशियम आयन जास्त प्रमाणात बाहेर टाकतं. त्याच्यामुळे काय होतं, ब्लडचा जो व्हॉल्यूम आहे, ब्लडची जी क्वांटिटी आहे ती वाढते आणि ब्लड क्वांटिटी वाढल्यामुळे काय होतं, ब्लडचा प्रेशर, रक्तदाब सुद्धा वाढतो. सो अशा प्रकारे अल्डोस्टेरॉन ब्लड प्रेशरवर इफेक्ट करतं. कसं, अल्डोस्टेरॉन इन्क्रीज द सोडियम ॲब्सॉर्प्शन अँड पोटॅशियम increase the potassium excretion, so result in increasing blood volume and blood
प्रेशर. देन सेकंड हार्मोन्स आर इफिनेफ्रिन अँड नॉरएफिनेफ्रिन, की ज्याला ॲड्रिनॅलिन आणि नॉर ॲड्रिनॅलिन असं सुद्धा म्हटलं जातं. सो दीज हार्मोन इन्क्रीज रेट अँड फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन ऑफ द हार्ट, रिझल्ट इन इन्क्रीज ऑफ ब्लड प्रेशर. सो ही बेसिकली दोन हार्मोन सेंट्रल नर्वस सिस्टीमकडून रिलीज केले जातात, म्हणजेच ब्रेनकडून रिलीज केले जातात. त्याच्यामध्ये काय होतं की हे हार्मोन रिलीज झाले की आपला हार्ट रेट आणि फोर्स ऑफ कॉन्ट्रॅक्शन, म्हणजे हार्ट कॉन्ट्रॅक्ट होणं, रिलॅक्स होणं आणि हार्टबीट, हार्ट रेट हे सगळं वाढायला सुरुवात होते. त्याच्यामुळं ब्लड प्रेशर काय होतं, इन्क्रीज होतं. बेसिकली आपण जेव्हा घाबरतो त्यावेळी इफिनेफ्रिन आणि नॉर इफिनेफ्रिन रिलीज होतात. म्हणजे जात असताना अचानक आपल्याला जर समोर साप दिसला तर आपले हार्टबीट वाढतात. का तर त्यावेळी आपल्या बॉडीमध्ये ॲड्रिनॅलिन रिलीज होतं आणि 2-3 मिनिटानंतर हे लगेच नॉर्मल सुद्धा होतात. का? आपण काही लगेच हार्टबीट वाढले, घाबरलो, हृदयाचे ठोके वाढले म्हणून औषध घेतो का त्यावेळी साप दिसल्यानंतर? नाही, लगेच एक 3-4 जास्तीत जास्त 5 मिनिटानंतर हार्टबीट नॉर्मल होतात. का? कारण ज्यावेळी तुम्ही अचानक काहीतरी अंगावर पडतं किंवा साप वगैरे दिसतो त्यावेळी ब्रेन काय करतं, ॲड्रिनॅलिन रिलीज करतं. का? तर तुम्हाला अलर्ट करण्यासाठी की पुढे डेंजरस आहे, धोका आहे. सिमिलरली हे हार्टबीट आता नॉर्मल आले पाहिजेत त्याच्यासाठी नॉर इफिनेफ्रिन किंवा नॉर ॲड्रिनॅलिन रिलीज केलं जातं की जे काय करतं, हार्टबीट नॉर्मल करतात. ओके, सो अशी ही 2 हार्मोन्स आहेत. देन अँटी डायुरेटिक हार्मोन, ज्याला ADH असं म्हटलं जातं किंवा त्याचं दुसरं नाव आहे वॅसोप्रेसिन. सो धिस रिलीज बाय हायपोथॅलॅमस. हायपोथॅलॅमस जो आहे जो सगळ्यांचा मेन आहे, म्हणजे पिट्युटरी ग्लँड ही सगळ्यात मेजर ग्लँड आहे आपल्या बॉडीची की जे सगळं कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन करत असते. सो ती पिट्युटरी ग्लँड सुद्धा हायपोथॅलॅमसच्या अंडर असते. जो हायपोथॅलॅमस हा ब्रेनचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. सो हा हायपोथॅलॅमस हे हार्मोन रिलीज करतो. कोणतं? ॲट्रियल antidiuretic hormone which cause the vasoconstriction and increase the blood pressure. हायपोथॅलॅमस काय करतो, हे ADH किंवा वॅसोप्रेसिन रिलीज करतो. आता त्याचं नावच आहे, दुसरं नाव वॅसोप्रेसिन, म्हणजे काय करणार, तो व्हेसल जे आहेत ब्लड व्हेसलच्या त्याला प्रेस करणार, म्हणजे काय करणार, कन्स्ट्रिक्ट करणार. आता ब्लड व्हेसल कन्स्ट्रिक्ट झाल्या म्हणजे काय, त्याची जी नॉर्मल साईज आहे ती सुद्धा कमी झाली. त्याच्यामुळे त्याच्यातून जो ब्लडचा फ्लो आहे तो सुद्धा कमी प्रमाणात पास होणार आणि त्याच्यामधून जास्त ब्लड पास करण्यासाठी मग तुम्हाला काय करावं लागणार, जास्त प्रेशर एक्झर्ट करावं लागणार आणि त्याच्यामुळं हे हार्मोन रिलीज झालं आहे अँटी डायुरेटिक किंवा वॅसोप्रेसिन, की तुमचा ब्लड प्रेशर काय होतो, वाढतो. ओके, देन ॲट्रियल नॅट्रियुरॅटिक पेप्टाइड ANP, ॲट्रियल natriuretic peptide, this is the only one hormone which is released by the heart. हे जे हार्मोन आहे ANP, ॲट्रियल नॅट्रियुरॅटिक पेप्टाइड, एकमेव हार्मोन आहे जे हार्ट सिक्रेट करतं. तुम्हाला CET आणि नीटला 12वीला हा प्रश्न येतो की हार्ट हार्मोन रिलीज बाय द हार्ट, 3 ऑप्शन असतात आणि 4था ऑप्शन असतं नो हार्मोन रिलीज बाय द हार्ट. शक्यता कमी प्रमाणात ऐकलेलं असतं की हार्ट एखादा हार्मोन रिलीज करतं, तर ते हार्मोन हे आहे ॲट्रियल नॅट्रियुरॅटिक पेप्टाइड ANP. एकमेव हार्मोन आहे बॉडीमधलं असं एकमेव हार्मोन जे हार्ट सिक्रेट करतं. हार्ट ही जरी एंडोक्राइन ग्लँड नसली, ऑर्गन असला एखादा, तो जरी ग्लँड नसला तरी तो हार्मोन सिक्रेट करतो आणि ते हार्मोन म्हणजे ॲट्रियल नॅट्रियुरॅटिक पेप्टाइड ANP. देन पॅराथायरॉइड हार्मोन्स. ही अशी 5 हार्मोन्स आहेत, ती काय करत असतात, आपला ब्लड प्रेशर जो आहे तो काय करत असतात, रेग्युलर करत असतात, मेंटेन करत असतात. ओके, सो दिस इज द हार्मोन रेग्युलेशन ऑफ द हार्ट अँड हिअर वी एंड अप विथ अवर टॉपिक दॅट इज कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम. मी तुम्हाला सांगितलेलं आहे MCQ कुठे येऊ शकतं, कुठले कुठले क्वेश्चन्स आहेत की जे एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. सो त्याच्यावरती तुम्हाला पूर्णतः फोकस करायचा आहे. फायनल एक्झाम जर तुमची ऑफलाईन न होता पूर्णतः MCQवर झाली, डिस्क्रिप्टिव्ह न होता MCQवर झाली, तर तुम्हाला लाईन टू लाईन वाचावं लागणार आहे फायनल एक्झामला. कारण फायनल एक्झामचे MCQ आम्ही काढत नाही. फायनल एक्झामचे MCQ सर्व MSBT कडून पेपर सेट येऊन येतात, बोर्डाकडून. जसं 10वी-12वीचं बोर्ड असतं तसं आपलं डिप्लोमाचं हे बोर्ड आहे. सो त्या बोर्डाकडून ते पेपर सेट होऊन येत असतात. सो लाईन टू लाईन रीड करायची सवय लावून घ्या. ओके, आजच्या पार्टमध्ये काही कळलं नसेल, समजलं नसेल तर मला विचारा, आपण तुमचे डाऊट्स काय करूया, क्लिअर करूया. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू सो मच.